जय मल्हार। चलो निकलो बाहर मकाने से, जंग लढो बेईमानों से। मी रेल्वेनं मुंबईत येणार आहे। ज्याला ज्याला जिथं जिथं येता येतं तिथं तिथं यायचं। माझी रेल्वे फायनल आहे। तुम्ही निघा घराच्या बाहेर। माझं बसतो आम्ही आणि मला जर कदाचित पोलिसांनी अटक केली माझं पाठीवर बघून फक्त बस। तर अख्खा महाराष्ट्रातला धनगर पोलीस स्टेशन मध्ये गेला पाहिजे। हॅलो, आम्ही आष्टी लुटून आलो। महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे, आईल्या माईच्या लेकी, लहान लेकरं टोटल रस्त्यावर या। हो? हा, लगेच लगेच जेवढे आणते तेवढे आणा। काय मजाक लावली का धनगरांसोबत? पोलिसांना सांगा आमच्या। हा, पोलीस ऐकत नाही, कोर्ट ऐकत नाही। महाराष्ट्रातला 2.5-3 कोटी धनगर म्हणजे काय मजाक वाटली का रे भामट्यांनो?